हॅलो गायज, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण मॉडिफिकेशन आणि रिस्टोरेशनची सिरीज चालू करतोय. आपण मागवलं आहे BTSचं सायलेंट चेन किट्स. इंडियामध्ये बनवलेलं सर्वात पहिलं सायलेंट चेन किट ड्राईव्ह आहे असे कंपनी क्लेम करते. आपले हातकरी घेऊन पहिले चेन कवरून ते खोलूया. ओरिजिनल कंपनीचे जेन्युइन चेन किटमधून बघा किती आवाज येतो. तसंच आपण फ्रंटच्या चेन्स पॉकेटचा कवर पण खोलून घेऊ. चेन्स पॉकेटची कंडिशन बघा किती घाण झाली आहे ते. तसेच आपण मागचेच पॉकेटचे स्क्रू लूज करून घेऊया. आणि चेन पण बाहेर काढून घेऊया. रेअरचाच पॉकेट इन्स्टॉल केला आता मागे. जी पण काही डर्ट आहे ते आपण क्लीन करून घेऊया. नवीन चैनीला काय प्रॉब्लेम येणार नाही म्हणून. फ्रंट पॉकेट बसवलंय आणि चेनची क्वालिटी चेक करा एकदा. एकदा चेन्स पॉकेट लावल्यानंतरचा लूक चेक करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, फॉलो करा.